नमस्कार, मी पॅडी कांबळे. नमस्कार, मी विशाखा सुभेदार. नमस्कार, मी नम्रता संभेरा. नमस्कार, मी प्रसाद खांडेकर. आम्ही आमचं पूर्ण नाटक घेऊन 23 एप्रिलला रात्री 9:30 वाजता बाबा वर्धम रंगमंच कुडा येथे येतो. तेव्हा नक्की या. चालू वर्षी फेब्रुवारीपर्यंत पडणाऱ्या पावसाने आंबा, काजू, कोकम, कोकणी मेव्यावर आधारित व्यवसाय व शेतकरी बागायतदार पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. फोंडाघाट भोकल भाटलेमधील प्रयोगशील शेतकरी दत्ताराम सीताराम रेडकर यांनी वयाच्या 80व्या वर्षी 20 गुंठे जमिनीमध्ये कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी कलिंगडाची लागवड केली होती. उन्हाळ्यामध्ये पर्यटनदृष्ट्या होणाऱ्या उलाढालीमध्ये थंडाईकरिता त्याला पसंती मिळते. मात्र गेल्या आठवड्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह कोसळणाऱ्या गारपीट पावसामध्ये रेडकर यांच्या शेतीच्या वाफ्यांमध्ये तुफान पाणी भरल्याने हातातोंडाशी आलेली कलिंगडे फुटली व त्यांचे वेल कुजून उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे रेडकर यांना निसर्गाच्या लहरीपणामुळे हताशपणे डोक्याला हात लावण्याची पाळी आली. एप्रिलमधील वारा गारपिटीमुळे खर्च आणि उत्पन्न यांची सांगड घालणे त्यांना अवघड झाले आहे. त्यांच्या कुटुंबावर मोठं संकट निर्माण झालंय. सुमारे 1 ते 1.5 लाखाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज नमूद केला गेलाय. ग्रामविस्तार अधिकारी चौलकर आणि तलाठी यांनी नुकसानीची शिफारस देखील केली आहे. शासनाने अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या रेडकर यांना तातडीने मदत करावी अशी मागणी रेडकर कुटुंबियांसह पंचक्रोशीतून संदेश पटेल आणि शेतकरी मित्र परिवारातून होतीये. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.